नमस्कार, मी स्वप्नील भास्कर, संचालक मुळाप्रवर आयुर्वेदिक प्रोडक्शन कंपनी लिमिटेड राहुरी. आता ही जी आमची कंपनी आहे, ही कंपनी आमची बियाण्यामध्ये काम करते. हिचं जे लोकेशन आहे, आमचा बियाण्याचा जो प्लॅन्ट आहे तो इथून राहुरीपासून एक 7 किलोमीटर अंतरावर गडदे आखाडा म्हणून आहे. तर तिथं आपलं 500 मेट्रिक टनाचं गोडाऊन आणि आपल्या काही मशिनरी आहे तिथं क्लिनिंग ग्रेडिंगचं. त्याच्यात आपण काम करतोय शेडमध्ये. बियाणं म्हणजे आपण गहू, हरभरा, सोयाबीन, कांदा, मका याच्यामध्ये आपण काम करतोय. विद्यापीठ आणि महावीजकडून आपण हे जे ब्रीडर सीड किंवा फाउंडर सीड आपण घेऊन त्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना ते बियाणं देऊन ते परत आपण परचेस करतो आणि त्याचंच आपण प्रोसेसिंग करून परत आपण आपले जे नगर जिल्ह्यामध्ये जे काही आपले रिटेलर आहेत त्यांच्या मार्फत आपण हे बियाणं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करतोय. तर आपले जे शेतकरी सभासद आहेत ते जवळजवळ आतापर्यंत आपले 1500 शेतकरी सभासद आपल्या कंपनीचे झालेले आहेत. तर आता पुढचं भविष्याचं जे प्लॅनिंग आहे आमचं कंपनीचं, आता हे जे आपण गहू, हरभरा, सोयाबीन, कांदा, मका याच्यामध्ये काम करतोच आहे, प्लस फ्युचर प्लॅनिंग जे आहे ते आपण व्हेजिटेबलमध्ये पण आपण सीड प्रोडक्शनचं आपण काम करणार आहोत. अशा पद्धतीने कंपनीला 3 ते 4 वर्षाचा पिरियड गेलाय. अजून पण पुढच्या भविष्याच्या पिरियडमध्ये आपण गहू, हरभरा, सोयाबीन, कांदा, मका आणि व्हेजिटेबलमध्ये काम वाढवण्याचं काम आपण करणार आहोत. ओके, नमस्कार.